कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हेडलाईन्स प्रायोजक बाय वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स. गणेशोत्सवामध्ये हवा मोदकांचा गोडवा, पौष्टिक व चविष्ट, फक्त वाशिष्ठी मोदकच. रायगडमध्ये भीषण अपघातामध्ये एका महिला डॉक्टरचा जागीच मृत्यू तर आणखी एक डॉक्टर गंभीर जखमी. डॉक्टर प्रियंका भास्कर आहेर यांचा अपघातामध्ये मृत्यू. कंटेनरनं एका लेनवरून दुसऱ्या लेनवर येऊन दिली होती वॅगनरला धडक. राजापूर येथे मीठ गावाने सागरी महामार्गावर टेम्पोचा भीषण अपघात. 7 महिला गंभीर जखमी, एका महिलेचा मृत्यू. लक्झरी बसला ओव्हरटेक करत असताना चालकाचा ताबा सुटून भीषण अपघात. खेडमध्ये एकाच दिवशी 2 अपघात, कार आणि ट्रॅक्टरची धडक. 3 जण गंभीर जखमी. कारच्या एअरबॅग उघडल्यानं झाला होता अपघात. दापोली मंडणगड रस्त्याचं अतिशय निकृष्ट काम. नागरिकांनी ठेकेदाराला झापलं. ट्रकच्या हेडलाईटवर रस्त्याचं काम सुरू. नंबर प्लेट गायब, दिवे गायब. मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे अचानक रस्ता दुरुस्त. चिपळूण शिक्षिका हत्या प्रकरणातील एक संशयित अजूनही फरार. अटकेमध्ये असलेल्या संशयिताला 5 दिवसांची पोलीस कोठडी. दापोलीतील मांदिवली गावचा सुपुत्र नकुल भावेश कारेकर यानं राष्ट्रीय जिम्नॅस्टिक ट्रॅम्पोलिन चॅम्पियनशिप मध्ये पटकावलं सुवर्ण पदक. उत्तराखंड मधील डेहराडून येथे स्पर्धा पार पडली. संगमेश्वर तालुक्यातील कारभाटले घोरपेवाडी येथे सोमवारी संध्याकाळी एसटी बस आणि महिंद्रा सुप्रो गाडीचा समोरासमोर धडक बसून अपघात. सुप्रो गाडीचा चालक गंभीर जखमी. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान. दापोली कृषी महाविद्यालयातील प्राध्यापक लैंगिक छळ प्रकरणी निलंबित. चौकशीसाठी समिती गठीत. विद्यार्थिनीनं थेट कोकण कृषी विद्यापीठाच्या कुलगुरू यांच्याकडे केली तक्रार. मात्र दापोली पोलीस ठाण्यात अद्याप या प्रकरणी कोणतीही अधिकृत तक्रार दाखल नसल्यानं दापोलीत चर्चांना उधाण. खेड भोसले घाटामध्ये कंटेनर कारचा भीषण अपघात. कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू. भोसले घाटातील वळणावर रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास कंटेनर आणि कारचा भीषण अपघात. देवरुख पोलिसांनी रात्रीच्या गस्ती दरम्यान मोठी कारवाई केली. गुटख्याची तस्करी करणाऱ्या टोळीचा केला पर्दाफाश. 4घांना अटक. 9 लाखांचा मुद्देमाल जप्त. सोमवारी रात्री 2:30च्या सुमारास पोलिसांची कारवाई. भास्कर जाधव यांनी जातीपातीचं राजकारण करत समाजामध्ये तेढ निर्माण केली. गुहागरचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांचा भास्कर जाधव यांच्यावर हल्लाबोल. जाधव यांना फक्त जातीचं राजकारण करायचं आहे, विनय नातू यांची टीका. गुहागर तालुक्यातील शृंगारतळ येथील अयंगार बेकरीतून पेढे खाल्ल्यानं 11 महिलांना विषबाधा. विषबाधेचा तपास आता अन्न आणि औषध प्रशासनाकडे. पोलिसांनी बेकरीमधील पेढ्यांचे उर्वरित बॉक्स घेतले ताब्यात. रत्नागिरी वरची निवेंडी येथे 19 वर्षीय युवकाची गळफास घेऊन आत्महत्या. वडिलांच्या मालकीच्या काजू बागेत काजूच्या झाडाला गळफास घेऊन विद्यार्थ्यानं केली आत्महत्या. आत्महत्येचे नेमकं कारण अद्याप अस्पष्ट. दापोली नगरपंचायत मार्फत पत्रकारांचं रक्षाबंधन. दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष कृपा घाग आणि सर्व नगरसेविका महिला कर्मचारी यांच्या वतीनं दापोलीतील सर्व पत्रकारांकरता नगरपंचायत येथे रक्षाबंधन कार्यक्रम आयोजन.